श्री स्वामी समर्थ. मुलांचा खोकला सर्दी थांबत नाही तर हा उपाय करा, 100% कमी करणार. थंडीचा मोसम आला की लहान मुलांना खोकला, सर्दी, शिंक, बंद नाक, कफ, घसा खवखवणे अशा तक्रारी सतत सुरू राहतात. औषध दिलं तरी बारीक शरीर, नाजूक प्रतिकारशक्ती आणि हवामानातील अचानक बदल यामुळे त्रास पुन्हा पुन्हा होतो. अशावेळी घरातील आजी आजोबांचे परंपरागत उपाय हे केवळ सुरक्षित नाही तर अतिशय प्रभावी ठरतात. कारण हे उपाय नैसर्गिक आहे, शरीराला सूट होतात आणि मुलांची प्रतिकारशक्ती वाढवतात. खाली दिलेल्या आजीचा पारंपरिक उपाय आजही सोन्यासारखा सुगंध ठरतो. कारण मऊ, सौम्य आणि परिणामकारक आहे. आजीचा सोन्यासारखा उपाय सुंठ, हिंग, तूप आणि वाफेचा संयुक्त उपाय. हा उपाय 3 टप्प्यामध्ये केला जातो. सकाळी संध्याकाळी 2 वेळा केल्यास मुलांचा खोकला, सर्दी, कफ आणि बंद नाक यात जबरदस्त आराम मिळतो. पहिला टप्पा सुंठ तूप मिश्रण. सुंठ ताप कमी करतो, कफ कोरडा करते आणि घसा उबदार ठेवतो. तूप घशाला नितळपणा व उब देते. काय करावे? लहान चमचाभर तूप किंवा किंचित गरम करून त्यात चिमूटभर सुंठ पावडर मिसळावी. 1 वर्षापुढील मुलांच्या छातीवर, पाठीवर आणि घशावर हलके हाताने मालिश करावी. कसा फायदा होतो? कफ ढिला होतो, श्वास त्रास कमी होतो, छातीतील जडपणा कमी होतो, रात्रीचा कोरडा खोकला नियंत्रित होतो. दुसरा टप्पा हिंग तेल पट्टी. हिंग हे मुलांसाठी उत्तम कफनाशक मानले जाते. हे पोटाला उब देते, कफ हलका करतो आणि नाक मोकळे करते. काय करावे? 1 चमचा खोबरेल तेल किंवा तीळ तेलाचा चिमूटभर हिंग गरम करावी. ही कोमट हिंग तेलपट्टी पोटाभोवती, नाभीवर आणि छातीवर हलक्या हाताने चोळावी. कसा फायदा होतो? पोटातील गॅस कमी होते, छातीतील कफ खाली येतो, नाक मोकळे होण्यास मदत होते, मुलांना झोप शांत लागते. तिसरा टप्पा वाफ घेणे म्हणजे स्टीम हा सर्वात प्रभावी उपाय. नाक बंद असेल, खोकला, जडपणा वाढलेला असेल तर हा उपाय लगेच आराम देतो. काय करावे? गरम पाण्यात अजिबात मेथॉल किंवा वेपोरायझर न मिसळता साधा वाफ घ्यावी. मुलांना जवळ बसून हलकी मोजकी वाफ द्या. खूप गरम वाफ देऊ नका. फायदा: नाकातील कफ बाहेर येतो, बंद नाक उघडते, घसा मोकळा होते, रात्री सहज श्वास घेता येतो. पूरक उपाय जे आजी नेहमी सांगते: गूळ हळदीचं दूध. गूळ कफ ढिला करतो, हळद संसर्ग कमी करतो. रात्री झोपण्यापूर्वी कोमट दूध उपयुक्त आहे. तुळशी, आलं काढा 1 वर्षापुढील मुलांसाठी उपयुक्त आहे. थोडे आलं, 2-3 तुळशीची पानं आणि थोडा गूळ घालून अतिशय सौम्य काढा. दिवसातून एकदा पुरेसा आहे. गरम पाण्याची पट्टी. घसा दुखत असेल किंवा छाती जड असेल तर गरम पाण्याने ओलसर कपडा घेणे फायदेशीर राहते. खोबरेल तेल किंवा मोहरीच्या तेलाची गरम मालिश. हातपाय, पाठीवर कोमट तेलाने मालिश केल्याने रक्ताभिसरण सुधारते आणि प्रतिकारशक्ती वाढते. कोणत्या गोष्टी टाळाव्यात? थंड पाणी, थंड फळांचे रस, आईस्क्रीम, कोल्ड ड्रिंक्स, जास्त धूर, एसीची थंड हवा, ओलसर कपडे किंवा वारंवार कपडे भिजणे. कधी डॉक्टरांकडे जावे? 3 दिवसापेक्षा जास्त खोकला राहिल्यास, उच्च ताप येत असल्यास, मुलं वारंवार उलट्या करत असल्यास, श्वास घेताना छाती आत असेल, कान दुखत असेल किंवा खूप बेचैनी असेल तर. थंडीमध्ये मुलांना खोकला व सर्दी ही सामान्य समस्या असली तरी सततचा खोकला, सर्दी मुलांच्या झोपेवर, भुकेवर आणि एकूण आरोग्यावर परिणाम करते. अशावेळी आजीचा हा साधा, सुरक्षित आणि परीक्षित उपाय मुलांना द्रुत आराम देतो. सुंठ, तूप, मालिश, हिंग, तेल पट्टी आणि साधी वाफ हे 3 टप्पे एकत्रित केल्यास कफ हलका होतो, नाक मोकळे होते आणि मुलांचे शरीर उबदार राहते. या उपायाने अनेक घरांमध्ये थंडीतील त्रास जवळजवळ पूर्णपणे कमी होताना दिसतो. तर मित्रांनो, तुम्हाला हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर व्हिडिओला नक्की शेअर करा. तुम्ही हा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे मनःपूर्वक आभार. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.